भाऊनं तर किराणा दुकान सोडून आजपासून नाश्त्याचा बिझनेस चालू केला. मग नक्कीच निखिल भाऊला कोणाच्या घरचं जर उद्घाटन वगैरे असेल तर नक्कीच समोसाची ऑर्डर दे जा. मग कॅप्शन मध्ये मी नंबर पण देऊन देईन. त्यावर पाहतो तर ज्या आपण फ्रेमसाठी जागा बनवल्या होत्या त्याला वगैरे पुटिंग झाल्यावर आणखी पण चांगलं दिसत होतं. आणि दादा साईडनच नाही का त्याच्या पडद्याची जागा पण बनवत होता. आणि पीओपीचं काम झाल्यावर तर यशदानं पण रोप लाईटचं काम चालू करून दिलं होतं. वर येऊन पाहतो तर आपल्या घराचा कलर पण मारणं चालू होता. वरचा रेनकोट वगैरे पुसणं चालू होतं. वरचा झाल्यावर मग साईडचा पण मारणं चालू झालं. आपल्याला कलर मार द्या म्हणलं आणि 4 वाजले आता तर 4 वाजता मग वावरामध्ये येणेच होतं. कारण की आज कापूस पण वेचणं चालू होता. मग 550च्या स्पीडनं वावरामध्ये आलतो. मग पराठीमध्ये आल्यावर पाहतो तर इथं अजून काही कापूस वेचणं चालूच न व्हायचा स्वतः बायाचा. तर म्हणलं एखादी घंटा लेट या. मग आता टाइमपास करायसाठी मग जांबाच्या झाडावर चाललं. लय लोक तर आंब्याच्या झाडावर चढते, आम्ही जांबाच्या झाडावर चढत असतो. त्या झाडावर असतानाच पप्पाने आवाज दिला होता, शेड